मित्रांनो नमस्कार, प्रदीप आर्टमध्ये आपलं स्वागत आहे। आज मी तुम्हाला दाखवणार आहे ACP पॅनलिंग बोर्ड कसा तयार होतो। तर याला अल्को कंपोजिट पॅनल, पॅनलिंग बोर्ड असे पण म्हणतात। तर मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण पाहिल्यानंतर तुम्हाला समजेल की हा बोर्ड बनवण्यासाठी कुठली प्रोसेस करावी लागते किंवा कशा प्रकारे हा बोर्ड बनवतो याचं चित्रण मी तुम्हाला आज दाखवत आहे। तरी व्हिडिओ संपूर्ण पहा। व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका।
मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.